Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Best online learning experience only at Stella Online Courses. Call us now. हा खरं तर एक छोटासा कौतुक सोहळा आहे आपल्या कोरोना वॉरियर्सचा. खरंच म्हणजे जो चांगलं काम करतो त्याच्या पाठी ईश्वराची शक्ती असते याच्यावर माझा विश्वास आहे. आणि ज्यावेळी तिची रिपोर्ट्स आले आणि ती निगेटिव्ह आली हे कळलं, त्यानंतर मला खूप आनंद झाला. गोव्यातल्या शिरोडा येथील आयुर्वेद कॉलेजमधून डिग्री घेऊन पुढच्या शिक्षणासाठी अकोला इथे गेली. 3-4 तास ड्युटी ही करावी लागते आणि त्या दिवशीचे जेवढे पेशंट असतील 80-100 तेवढे कंप्लीट झाल्यानंतरच ते काढता येतं. त्यामुळे तो अनुभव तसा कठीण होता पण खूप शिकवून गेला. आणि आजचा हा सत्कार केल्याबद्दल मला तुमचे सगळ्यांचे धन्यवाद मानावेसे वाटतात, कारण की जन्मभूमीत असं या कामाची नोंद घेणं, दखल घेणं माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. भुरग्या वयार त्यांच्या आई बाबांचो सपोर्ट ताका आसलेलो आणि तेंचे बी जितके तांकां थँक्यू म्हणून तितकेच कमी. तांकां खूब रिस्पेक्ट अशें हांव म्हणटा. आणि आमकां ही ऑपॉर्च्युनिटी आज अशी मेळ्ळी की आमच्या सारके एक यूथ अशें फुडें येवन आमकां तेणी मोटिवेट केल्ले आहा. सो आयज आमी तेजो एक बारीकसो भोवमान केल्लो आसा. सो म्हाका खूब प्रावड असो दिसता. आणि युवा गोमंतक दलाचे तर्फे आमी तेजो आयज एक बारीकसो भोवमान केल्लो आसा. आणि हांव अशें म्हणटा की तेज्या जे ते म्हाजे कडेन आयज तेणी डिस्कशन कितें केलें बारीकशें जें हांवें ताका कितें विचारलें जें म्हाका विचारपाचें आसलें त्या हितूनसून अशें म्हाका दिसता की आजुनूय लोकांची आमची मेंटेलिटी आसा ती खुबूच नेगेटीव आसा आणि ती पॉझिटिव्ह करपाक आमच्या असल्या युथांची आमकां खूब गरज आसा. जवळ जवळ 1-2 वर्सां जातले बरें 3-4 पिढ्यापर्यंत ते आसात. आणि त्यावेळेस तो आत्मा शिरकामे असलो तो बऱ्यापैकी एक नामवंत असो कलाकार असलो तो. सगळे दिसते गणपती करणे गणपती सुद्धा आणि जे चित्रां आसली हालतली चित्रां सुद्धा तो करी असलो अशी त्या वेळेच्या वेळ. आणि असे करून तो सुद्धा एक बऱ्यापैकी असो कलाकार असलो. त्याच्यानंतर तेचो धीर जालो ते बी सगळे आज पासून तिसांची सुरवाती शाळा आसा ती आज ताका ती शाळा ह्या संदीप शेळकारान सांबाळली कडेन आसा. त्यावेळेच्या काळात ते आत्माकार विठू शेळकर यांच्या ते फक्त आपली कला म्हणून बघितले एक व्यवसाय म्हणून बघित नसले. आज काय झालं आज प्रत्येक जण असा आता आज हे गणपती चित्रशाळेचा आज व्यवसाय म्हणून बघले जाता असा. तर त्यावेळेस असे बघित नसले की कोणी काहीतरी दिले ते पैसे ते तिकेट घे असे त्या एका गणपतीचे अमृत 400-500 असे काय सांगत नसले. आणि अशे तरेची आज जी शाळाची परंपरा असा ती आज ह्या संदीपान सुद्धा ती चालू ठेवली कडे आसा. आणि तेका सुद्धा थोडीशे पान आम्ही सुद्धा मदत करता. देवळाकडे कोरगाव आयज ही भेंडीपडान आमच्या गोठ्याचं नुकसाण झालेलं आसा. आणि तेतून 10 गोरवां आहात आमची 7-8 म्हशी आहात गोरवां आहात पाडे आहात. तांकां आज ओढून भायर काडलेली आसात. आणि हो भेंडयेवालो आहा ताका पयलीं भेंडी मार म्हूण सांगलेली ताका आमी शिटकायल्लो तरी पण तेणी आपला खरा करून तशीच दवरली. आणि आज तो वजन जाल्या कारणान ती गोठ्यार गोठो कंप्लीट उद्ध्वस्त जाल्लो आसा. त्या वक्तार माझी मागणी आसा की आमचो गोठो तेणी वयर उबो करून दिवपाचो. काय इन्शुरन्स मेळटा जावं काय मेळटा तेणी सगळा खावचा आमकां आमच्या गोठ्याक ह्या जावं गोठो उबो जाल्लो जावं ही माझी विनंती आसा. कितल्यांक सुमार पडले काका? सकाळी 6:30 सुमार 6:15-6:30 असो टायमिंगाक पडले.